श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो आज श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर इतक्या ताकदीने उतरतो आहे की तुमच्या इच्छा पूर्ण होण्यापासून स्वतः देवही थांबवणार नाही घरात इतका धन वर्ष होईल की तो सांभाळणेही कठीण जाईल ज्या लोकांनी तुमची साथ सोडली ते परत मागे वळून पाहतील ज्यांनी तुमचा विचारही केला नाही तेही तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होतील पूर्ण वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील पाठीमागे लागलेली वाईट शक्ती पनवती ती एका क्षणात नाहीशी होईल हे सर्व सत्यात उतरवण्यासाठी फक्त एकच गोष्ट करायची आहे हा पवित्र मंत्र संपूर्ण श्रद्धा आणि शांत मनाने ऐकायचा आहे जरी तुमची इच्छा फार कठीण वाटत असेल तरीही ब्रह्मांड श्री स्वामी समर्थ ती पूर्ण करतील विश्वास ठेवा स्वामी तुमच्यासोबत आहेत स्वामी भक्तांनो आज तुम्हाला एक असा मंत्र ऐकायला मिळणार आहे की तो ऐकून अवघ्या तीन तासात त्याचा चमत्कार तुमच्या जीवनात घडायला लागेल ज्यांनी तुम्हाला धोका दिला ते तुमच्यासमोर येऊन माफी मागतील नवरा बायकोमधील मा गैरसमज आणि भांडण शांत होतील ज्यांनी तुम्हाला रडवलं त्रास दिला ते स्वतःच्या कर्माचा पश्चाताप करतील तर भक्तांनो तयार आहात ना शक्तिशाली प्रभावी आणि कृपादायक स्वामी मंत्र ऐकण्यासाठी पण एक लक्षात ठेवा हा मंत्र फक्त तेव्हाच तुमच्यासाठी प्रभावी ठरेल जेव्हा तुम्ही तो संपूर्ण आणि श्रद्धेने ऐकाल अर्धवट सोडल्यास त्यातील अद्भुत शक्तीपासून तुम्ही वंचित राहाल आणि तुमच्या अनेक इच्छा अपूर्णच राहतील हा मंत्र म्हणजे स्वामींचा तुमच्यावरचा खास आशीर्वाद आहे त्यामुळे तो दुर्लक्ष करू नका थांबवू नका मंत्र ऐकताना शांतचित्ताने स्वामी महाराजांची प्रार्थना करा मनातील प्रत्येक इच्छा त्यांच्या चरणी अर्पण करा आणि असेच दिव्य मंत्र कृपा आणि मार्गदर्शन रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर भक्तांनो आपल्या स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या मंत्रजपाला सुरुवात करूयात ओम नमो स्वामी दत्तावतराय नम ओम नमो स्वामी दत्तावतराय नम ओम नमो स्वामी दत्तावतराय नम ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः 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 स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावताय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः ॐ नमो स्वामी दत्तावताय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः ॐ नमो स्वामी दत्तावताय नमः ॐ नमो स्वामी दत्तावताराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः ॐ ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः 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 ॐ नमो स्वामी दत्तावताय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः ॐ नमो स्वामी दत्त दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी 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 दत्तावतराय नमः स्वामी दत्तावताराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावताराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावताय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः ॐ नमो स्वामी दत्तावताराय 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 नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी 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 दत्तावताराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः नमो स्वामी दत्तावतराय नमः ॐ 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 नमो स्वामी दत्तावतराय नमः स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो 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 स्वामी दत्तावताराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः ॐ वो नमो स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय नमः ी दत्तावतराय नमः ॐ नमो स्वामी दत्तावताय नमः ॐ नमो स्वामी दत्तावतराय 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 नमः